नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने सुकं मटण आणि त्यासोबत तांदळाची भाकरी बनवणार आहोत। 2 उभे चिरलेले कांदे, 1 वाटी खोबरं, 2 ते 3 तमालपत्र, 4 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 मसाला वेलची एवढं साहित्य आपल्याला लागेल। त्यानंतर मॅरिनेशनसाठी थोडी कोथिंबीर, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा खसखस आणि 1 इंच आलं, हे सर्व आपण पाव चमचा हळद घालून बारीक वाटून घेणार आहोत। इथे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे। त्यामध्ये 2 चमचे मीठ, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे मालवणी गरम मसाला आणि आपण जी आला लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केली आहे ती यामध्ये घालूया। आता हा सर्व मसाला मटणाच्या फोडींना व्यवस्थित लावून साधारण 1 तास आपण हे ठेवून देणार आहोत। 1 तासानंतर आता हे मटण कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून आपण शिजवून घेऊ। मटण शिजतंय तोपर्यंत आपण गरम मसाला, कांदा आणि खोबरं हे सर्व भाजून मालवणी वाटण बनवून घेऊया। कुकरची 1 शिट्टी झाली की मटण लो फ्लेमवरती 15 मिनिटे शिजवून घ्यावे। इथे 2 बारीक चिरलेले कांदे फोडणीसाठी घेतले आहेत आणि 2 टोमॅटोची प्युरी घेतली आहे। एका पसरट भांड्यामध्ये 4 चमचे तेलावर कांदा लालसर परतून घेऊया। कुकरमध्ये लावलेलं मटण व्यवस्थित शिजलं आहे, ते आता कांद्यावर घालून घेऊ। आता यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा मालवणी गरम मसाला, मालवणी वाटण आणि टोमॅटोची प्युरी घालूया। मस्त अशी उकळी काढल्यानंतर आपलं हे मालवणी सुकं मटण तयार आहे। भाकरी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे। यामध्ये चवीनुसार चिमूटभर मीठ घालूया। ज्या वाटीने पीठ घेतलं आहे तीच अर्धी वाटी पाणी गरम करून पिठामध्ये घालूया। पीठ गरम असल्यामुळे 10 मिनिटे मिक्स करून बाजूला ठेवून देऊ। हाताला थोडं साधं पाणी लावून भाकरीचं पीठ व्यवस्थित मळून घेऊया। 1 वाटी पिठामध्ये 2 भाकरी व्यवस्थित होतात। भाकरीच्या गोळ्याला तांदळाचं पीठ लावून छान लाटून घेऊया।
तापलेल्या तव्यावर भाकरी उचलून घातली. लाटताना भाकरीची जी बाजू पीठ लागलेली आहे ती तव्यावर टाकल्यावर वरती असावी. आता या भाकरीला वरून पाणी लावून घेऊया. अशा प्रकारे भाकरी दोन्ही बाजूनी गॅसवरती शेकून घेतली. तर आजचा हा मालवणी सुकं मटण आणि तांदळाच्या भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.